बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना. आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड. त्याची चवच वेगळी होती. आता काय सगळं रेडीमेड. आजी, हे श्रीखंड खाऊन बघ. आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय? हे आहे गोकुळचं श्रीखंड. अगदी जिभेवर रेंगाळणार. जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार. गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार. कणकवली, वैभववाडी आणि देवगड या तिन्ही तालुक्यात गर्भवती महिला आणि महिलांच्या आजारांसाठी पहिलं आठवतं ते कणकवली उपजिल्हा रुग्णालय. कारण याच रुग्णालयातून वर्षानुवर्ष गरोदर महिलांना चांगली सेवा देण्यात आली होती. पण जून 2025 पासून ते जानेवारी 2026 पर्यंत गेले 6 महिने या रुग्णालयात महिला तज्ज्ञ डॉक्टरांचा अभाव असल्यामुळे गरोदर महिलांची हेळसांड होते. स्थानिक लोकप्रतिनिधी आणि जिल्हा शल्य चिकित्सक याकडे लक्ष देणार का, असा संतप्त सवाल या निमित्ताने उपस्थित होतोय. पाहूयात. कोणीच उपलब्ध नाही आहेत, तर मग चेकअप करून जायचं कुठे पण डिलिव्हरीच्या टायमिंगला. आम्हाला आता हे सामान्य होतं, आम्ही गरीब माणसं आहे. कुठे जायचं आता, एवढं बिल आम्हाला कुठे भरायचं असं वाटतं. सुनील गावकर, इथे आम्ही दर गुरुवारी चेकअपला येतो, पण डिलेव्हरीसाठी एकही डॉक्टर लेडीज उपलब्ध नाही आहे. कोणीच उपलब्ध नाही आहेत, तर मग चेकअप करून जायचं कुठे पण डिलेव्हरीच्या टायमिंगला. काय सांगतात? कोणीतरी डॉक्टर उपलब्ध हवेत ना इमर्जन्सीसाठी. इथे चेकअप करून दुसरीकडे नाव घालणं काही उपयोग नाही ना त्याचा. इथे डॉक्टर अवेलेबल हवे आहेत, लेडीज या जेंट्स कोणीतरी डिलिव्हरीसाठी उपलब्ध हवेत. मी बागेत बघत जाणे होतं, आता इथे कोणीही डॉक्टर नाही. आम्ही महिलांना आणतो, बरोबर बायकांना आणतो, तपासून घेऊन जातो. आम्हाला लोक म्हणजे व्हायला ह्याच्यामध्ये जावं लागतं. आम्हाला आता हे सामान्य होतं, आम्ही गरीब माणसं आहे. कुठे जायचं आता, एवढं बिल आम्हाला कुठे भरायचं असं वाटतं. म्हणून आम्हाला चांगलं हे द्या, डॉक्टर तुम्ही चांगले द्या, डॉक्टर द्या, चांगलं द्या, लोकांना चांगलं सहाय्य करा आणि लोकांना व्यवस्थित हे करा ना. त्यामुळे मला डॉक्टर पाहिजे आहे.